आज ग्रीन रगडा पॅटिस बनवूयात. ग्रीन कारण पांढऱ्या वाट्याण्याऐवजी हिरवे मटार वापरणार आहे. चव चटपटीत आणि उत्तमच. करून पहाच. हिरव्या चटणीसाठी कोथिंबीर, थोडा पुदिना, डाळ, आलं, हिरवी मिरची आणि किंचित पाणी. अशी व्यवस्थित बारीक वाटून घ्या. आता चवीनुसार मीठ आणि थोडं लिंबू पिळा. चटणीची कन्सिस्टन्सी अशी हवी. आंबट गोड चटणीसाठी चिंच 10 ते 15 मिनिटे गरम पाण्यात भिजवा. खजूर बिया काढून 10 ते 15 मिनिटे गरम पाण्यात भिजवा. आता ही चिंच आणि खजूर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. गरजेप्रमाणे त्यातलेच पाणी घाला. हे आता गाळून घ्यायचंय. गूळ घाला, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ. नीट एकजीव करा. गरज असल्यास थोडं पाणी घाला. ही चटणी एका दिवसातच वापरावी. मला अशी न शिजवता आवडते, पण तुम्ही हवी असल्यास साधारण 15-20 मिनिटे शिजवून घ्या, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा जास्त टिकते. आता रगडा तयार करू. कढईत तेल तापवून घ्या. त्यात मोहरी तडतडली की हिंग घाला. मग काळा मसाला किंवा थोडा गरम मसाला. आता मटार, ताजे किंवा फ्रोझन कुठलेही चालतील. एक अख्खी हिरवी मिरची घाला आणि थोडं परतून घ्या. उकडलेला बटाटा मॅश करून मटारमध्ये घाला. साधारण 1 वाटी गरम पाणी घाला आणि मिक्स करा. उकळी आली की झाकण ठेवून मीडियम आचेवर 5 मिनिटं शिजवायचं आहे. आता 1 वाटी बारीक वाटून घेतलेले मटार घालायचे आहे. ह्यामुळे रगड्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होते. गरजेप्रमाणे पाणी घाला. रगड्याला पाणी कमी जास्त करत राहावं लागतं. चवीनुसार मीठ घाला आणि रगडा नीट शिजवून घ्या. पॅटिससाठी उकडलेले बटाटे असे जाडसर कुस्करून घ्या. त्यात लाल तिखट, चाट मसाला, किसलेलं आलं आणि मीठ घाला. नीट मिक्स करून घ्या. आता ह्याचे पॅटिस बनवा. साधारण 8 ते 9 मध्यम आकाराचे पॅटिस होऊ शकतात. पॅनवर थोडे तेल पसरवून घ्या.
त्यावर पॅटीस ठेवा. मीडियम आचेवर 5 मिनिटे एका बाजूने भाजून घ्या. तसेच दुसऱ्या बाजूने देखील साधारण 5 मिनिटं मीडियम आचेवर भाजा. अशा रंगाचे झाले की पॅटीस तयार. सर्व करण्यासाठी एका खोलगट डिशमध्ये आधी पॅटीस ठेवा. त्यावर तयार केलेला मटारचा रगडा घाला. मग चिंच खजुराची चटणी, आवडीप्रमाणे हिरवी तिखट चटणी, वर थोडा बारीक चिरलेला कांदा, थोडी बारीक शेव आणि कोथिंबीर घाला. त्यानंतरची कृती तुम्हाला माहीत आहेच, पण त्यासाठी हा ग्रीन रगडा पॅटीस नक्की करा. डिटेल्ड रेसिपीसाठी डिस्क्रिप्शन वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. कॉमेंट करून नक्की सांगा की ही रगडा पॅटीसची रेसिपी कशी वाटली. अँड सबस्क्राईब टू फ्लेवर चटणी फॉर मोर. इट्स फ्लेवर चटणी सायनिंग ऑफ. सी यू सून.